नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ही फुलं आणि पानांपासून बनवलेली वेल. चला तर पटकन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी फूल बनवायला शिकूया. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. आता 4 चेन करून घेऊया. यानंतर आपल्याला ट्रेबल क्रोशे करून घ्यायचा आहे. तर 2 वेळेस यार्न ओव्हर केलेला आहे. आता त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून, पुन्हा यार्न ओव्हर करून दुसऱ्या 2 लूपमधून आणि पुन्हा यार्न ओव्हर करून तिसऱ्या लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा 2 वेळेस यार्न ओव्हर करूया. आता त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. आता पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून, पुन्हा यार्न ओव्हर करून दुसऱ्या 2 लूपमधून आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. आता पुन्हा अजून एक ट्रेबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा 4 चेन करून घेऊया. आता त्याच लूपमध्ये धागा ओढून स्लिप स्टिच करून घेऊया. तर सुरुवातीच्या 4 चेन हा एक ट्रेबल क्रोशे, नंतर आपण 3 ट्रेबल क्रोशे केलेले आहेत आणि पुन्हा 4 चेन केलेले आहेत. तर हे सर्व मिळून आपली एक पाकळी तयार झालेली आहे. अशा अजून 4 पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे आपलं 5 पाकळ्यांचं फूल तयार होईल. तर आता पुढचे पाकळी बघूया. 4 चेन करून घेऊया. यानंतर 3 ट्रेबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता ही दुसरी पाकळी तयार झालेली आहे. यानंतर अजून 3 पाकळ्या करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत. आता शेवटचे 4 चेन करून घेऊया आणि पुन्हा त्याच लूपमध्ये स्लिप स्टिच करून धागा ओढून कट करून घेऊया. आता हा मॅजिक रिंगचा धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर हा फुलाचा धागा बरोबर मधल्या बाजूला आणून मागच्या बाजूला वळवून घ्यायचा आहे आणि हे आपलं 5 पाकळ्यांचं फूल तयार झालेलं आहे. याचप्रमाणे मी इथे काही वेगवेगळ्या रंगांची फुले बनवून घेतलेली आहेत. आता फुलं बाजूला ठेवूया आणि वेल कशी बनवायची ते पाहूया. इथे मी हा हिरव्या रंगाचा धागा घेतलेला आहे. स्लिप नॉट करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला 7 चेन करून घ्यायच्या आहेत. तर 1 2 3 4 5 6 आणि 7 चेन करून घेतल्या आहेत. यानंतर दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. त्यानंतर पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे.
आता त्याच्या पुढच्या चेन मध्ये एक ट्रेबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. यानंतर त्याच्या पुढच्या चेन मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे करायचा आहे. आणि शेवटच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया. इथे आपलं एक पान तयार झालेलं आहे. आता पुढचं पान पाहूया. पुन्हा 7 चेन करून घ्यायच्या आहेत. इथे मी 7 चेन केलेल्या आहेत. आता दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची आहे. तर पुन्हा दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. त्याच्या पुढच्या चेन मध्ये एक ट्रिपल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. याच्या पुढच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करायचा आहे. आणि शेवटच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया. तर इथे आपली 2 पाने तयार झालेली आहेत. यानंतर इथे आपण 15 चेन करून घेणार आहोत. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 चेन करून झालेले आहेत. यानंतर आपण इथे फूल जोडून घेणार आहोत. तर एक फूल घ्यायचं आहे आणि फुलाच्या मागच्या बाजूला कोणत्याही एका टाक्यामध्ये हुक अडकवून घ्यायचा आहे आणि इथे आपण सिंगल क्रोशेने फूल जोडून घेणार आहोत. या फुलांच्या धाग्यांना शेवटी आपण एकत्रपणे फिनिशिंग करणार आहोत. यानंतर आपण 22 चेन करून घेऊया. 22 चेन करून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या चेन पासून सुरुवात करायची आहे. तर दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करून घेऊया. त्यानंतर पुढच्या चेन मध्ये एक हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. त्याच्या पुढच्या चेन मध्ये पुन्हा हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. यानंतर पुढच्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया आणि त्याच्या पुढच्या चेन मध्ये एक स्लिप स्टिच करून पान जोडून घ्यायचं आहे. इथे आपलं छोटं पान तयार झालेलं आहे. यानंतर पुन्हा 15 चेन करून घ्यायच्या आहेत. 15 चेन करून झालेले आहेत. यानंतर एक फूल जोडून घेऊया. फूल आधी दाखवल्याप्रमाणे मागच्या बाजूच्या कोणत्याही टाक्यामध्ये हुक टाकून एक सिंगल क्रोशेने फूल जोडून घ्यायचं आहे.
यानंतर पुन्हा 22 चैन करून घेऊया। 22 चैन मधल्या 7 चैन या पानासाठी आहेत आणि 15 चैन या गॅपसाठी आहेत। मी इथे 15 चैनचा गॅप ठेवलेला आहे। इथे आपण हवा असल्यास कमी जास्त चैनचा गॅप ठेवू शकतो। 8 ते 16 मध्ये कितीही चैन इथे करता येतील। मी इथे प्रत्येक 15 चैन नंतर एक फूल आणि 22 चैन नंतर पान बनवलेलं आहे। याचप्रमाणे आपल्याला हवी तेवढी वेल आपण तयार करू शकतो। शेवटचं फूल जोडून झालेलं आहे। यानंतर 22 चैन करून घेऊया। यानंतर इथे आपण सुरुवातीला जसं जोडपान करून घेतलेलं होतं तसंच शेवटीही करून घेऊया। 22 चैन झालेले आहेत। आता दुसऱ्या चैनमध्ये सिंगल क्रोशे करून घेऊया। यानंतर पुढच्या चैनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया। त्यानंतर पुढच्या चैनमध्ये एक ट्रेबल क्रोशे करून घ्यायचा आहे। यानंतर पुन्हा पुढच्या चैनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया। त्याच्या पुढच्या चैनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया आणि पुढच्या चैनमध्ये एक स्लिप स्टिच करून पान जोडून घेऊया। यानंतर पुन्हा 7 चैन करून याचप्रमाणे एक पान तयार करून घेऊया। आता यावर एक चैन करून धागा कट करून घेऊया। आता या पूर्ण वेलीला फिनिशिंग करून घेऊया आणि या फुलांना व्यवस्थित गाठी मारून घट्ट बांधून घेऊया। तर अशा प्रकारे आपली ही वेल तयार झालेली आहे। या वेलींना आपण घराच्या सजावटीमध्ये किंवा केसांमध्येही लावू शकतो। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।